सर्वप्रथम मी अभिनेत्री दीपाली सय्यद जे आहेत त्यांचा पीए म्हणून गेले 6-7 वर्षापासून काम करत होतो, परंतु दीपाली सय्यद आणि दाऊदची जी पत्नी आहे मेजबीन शेख यांचे वारंवार व्हॉट्सअपच्या माध्यमातून कॉल होत होते आणि मी माझ्या निदर्शनात आल्यानंतर मात्र मी त्याच्यानंतर 10-12 महिने दीपाली सय्यदच्या बरोबर काम केलं, अनेक पुरावे दीपाली सय्यदच्या माध्यमातून मी मिळवले। आपण जर पाहताल दीपाली भोसले चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं दीपाली सय्यदनं एक ट्रस्ट काढलं, त्या ट्रस्टच्या माध्यमातून सांगली कोल्हापूर या ठिकाणी पूरग्रस्त लोकांच्या मदतीसाठी 1000 कोटी रुपयांची मदत केली। त्यानंतर राज्यपाल माजी भगतसिंग कोश्यारी यांच्या उपस्थितीमध्ये सांगली येथे 9 ऑक्टोबर 2021 रोजी सामुदायिक विवाह सोहळा लावला आणि तो विवाह सोहळा लावत असताना बोगस वधूवर त्या ठिकाणी त्यांनी उभा केले। उदाहरणार्थ जर पाहिलं ज्या वधूवरांचं लग्न 2016 झालं आहे त्यांना 2017-18 अपत्य झालं आहे, त्याच वधूवरांचं लग्न दीपाली सय्यदनं 2021 लावून 1000 कोटी रुपयांचा घोटाळा त्या ठिकाणी केला। त्याच्यानंतर मी अनेक ठिकाणी तक्रारी दिली, मी ईडीकडे तक्रार दिली, इन्कम टॅक्सकडे दिली, अँटी करप्शनकडे दिलेली आहे, एनआयकडे दिलेली आहे, परंतु या ठिकाणी कारवाई न होण्याचं कारण दीपाली सय्यद सांगते की मी एकनाथ शिंदेंची जवळची आहे, मी एकनाथ शिंदेंच्या गटामध्ये काम करते म्हणून माझ्यावर कारवाई होत नाही अशी दीपाली सय्यद बाहेरच्या लोकांना सांगते असे आम्हाला लोकांनी सांगितले। त्यानंतर मी एकनाथ शिंदेंची भेट घेतली, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली, अनेक पुरावे दिले। ज्या व्यक्तीच्या देशद्रोह आहे, जी 1 करोड रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे, जी ज्या अंडरवर्ल्डशी संबंध आहे, त्या व्यक्तीला आपण सहकार्य करू नका, त्या व्यक्तीवर कारवाई करा असं मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांना पत्र दिलते, विनंती केली होती, परंतु 3 महिन्यामध्ये कुठलीही कारवाई झाली नाही। आणि या राज्याचे विरोध पक्षी नेते अजित पवारांनी मात्र दिनांक 16 मे रोजी कुठलाही विचार न करता राज्याच्या गृह सचिवाला एक 5 पत्र पाठवलेत की भाऊसाहेब शिंदेंनी जो आरोप केलेत, जे पुरावे दिलेत, त्यावर दीपाली सय्यद तात्काळ कारवाई करावी अशी असं मागणी मी केल्यानंतर अजित पवारांकडे, त्या ठिकाणी अजित पवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेत। परंतु माझा एक अजून गंभीर आरोप आहे दीपाली सय्यदवर, 2019 मुंब्रा कळवाच्या इलेक्शनच्या दरम्यान दीपाली सय्यद ही 2014 अहमदनगर इथून लोकसभा लढवली केजरीवाल यांच्या आम आदमीकडून, त्या ठिकाणी त्या पराभूत झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी 2018 विनायक मेटेच्या शिवसंग्राममध्ये प्रवेश केला पुण्यामध्येच, आणि त्या एक वर्षामध्ये काम करत असताना त्यांनी श्रीवंद मध्य संघातून उमेदवारी मागवली विनायक मेटेंना, परंतु तिथे उमेदवारी मिळाली नाही आणि 2019 विधानसभा लढवण्यासाठी दीपाली सय्यद एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना भेटल्या, परंतु उद्धव ठाकरेंनी दीपाली सय्यदला मुंब्रा कळवामधून उमेदवारी देण्यासाठी 4 कोटी रुपयांची मागणी केली। त्यानंतर दीपाली सय्यदनं 3 ऑक्टोबर 2019 रोजी 65 लाख रुपये त्यांच्या महाराष्ट्र बँकच्या अंधेरी शाखेतून रश्मी उद्धव ठाकरे यांना RTGS केले, परंतु 4 कोटी मागितल्यानंतर उद्धव ठाकरे दीपाली सय्यदला प्रवेश देत नव्हते। त्यांचं मत होतं की 4 कोटी रुपये तुम्ही अगोदर द्या आणि मग तुम्हाला आम्ही प्रवेश देतो आणि मुंब्रा कळव्याची उमेदवारी डिक्लेअर करतो, परंतु दीपाली सय्यदनी 65 लाख रुपये अगोदरच देऊन ठेवले होते 3 तारखेला, आणि दुसऱ्या दिवशी 4 तारखेला शेवटची तारीख होती फॉर्म भरण्याची। त्यावेळेस दीपाली सय्यद आणि मी बरोबर होतो, अक्षरशः दीपाली सय्यद रडत होत्या की उद्धव साहेबांना मी 65 लाख रुपये दिलेत आणि बाकीची रक्कम द्यायला आता नाही आहे, ते मला वेळ देत नाही आणि जर पैसे दिले नाही तर मला उमेदवारी मिळणार नाही। म्हणून दीपाली सय्यदनं दाऊदची पत्नी मेहजबीन शेख हिला फोन केला आणि जी घडलेली घटना दाऊदच्या पत्नीला दीपाली सय्यदनी सांगितली। त्यानंतर मात्र दीपाली सय्यदनं दाऊदशी त्यावेळी मेजबीननी दीपाली सय्यदचं दाऊदशी बोलणं करून दिलं। मेजबीन म्हणली बडे से बात करो, दाऊदला बडे नावानं मेजबीनची पत्नी ओळखते, आणि त्यावेळेला दीपाली सय्यदचं आणि दाऊदचं बोलणं झालं आणि दीपाली सय्यदनं उद्धव ठाकरेचा मोबाईल नंबर आणि लँडलाईन नंबर मेजबीनला व्हॉट्सअप केला आणि त्याच्यानंतर दाऊद इब्राहिमनी उद्धव ठाकरेंना फोन केला। आणि तुम्हाला सांगतो 9:40 दरम्यान रात्रीच्या एकनाथ शिंदे सध्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी दीपाली सय्यदला 98-222-16-802 या नंबर 98-222-16-800
98 2 98 216 802 या नंबरवर फोन केला आणि सांगितलं उद्धव साहेबांनी तुम्हाला मातोश्रीवर बोलवले आणि दीपाली सय्यद बरोबर मी मातोश्रीवर गेलो। 3 ऑक्टोबर 2019 रात्री 10:30 दरम्यान आम्ही मातोश्रीला गेलो। उद्धव साहेबांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि सांगितलं की जे रक्कम राहिली ती दीपाली ताईंनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात तुम्हाला पाठवू। आणि उद्धव ठाकरेंना दाऊदचा फोन आल्यामुळे उद्धव ठाकरेंनी 3 ऑक्टोबर 2019 मध्यरात्री 11:38 दीपाली सय्यदला शिवसेनेमध्ये प्रवेश दिला। आणि नुसता प्रवेशच नाही तर दीपाली सय्यदची मुंब्रा कळवा मतदारसंघातून उमेदवारी डिक्लेअर केली। आणि त्याच्यानंतर 5/10/2019 रोजी 45 लाख रुपयाचं RTGS महाराष्ट्र बँकेतून पुन्हा दीपाली सय्यदनी उद्धव ठाकरेंना केलं। मला सांगा याचे काही पुरावे आहेत का? याचे सगळे पुरावे मी आणलेले RTGS। तुम्ही जे आरोप करताय उद्धव ठाकरेंना पैसे देण्यात आले कुठल्या हा पुरावा आहे हे बघा। दीपाली जहांगीर सय्यद दीपाली जहांगीर सय्यद यांचा अकाउंट नंबर आहे 20060011-2874। त्यांची बँक आहे अंधेरीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र। 65 लाख रुपये त्या ठिकाणी दीपाली सय्यदनं रश्मी उद्धव ठाकरे यांच्या HDFC बँकेमध्ये अंधेरीच्या शाखेमध्ये ट्रान्सफर केले ते। अकाउंट नंबर आहे रश्मी उद्धव ठाकरेंचा HDFC बँकेचा 50138-67-84-42। हे 3 तारखेला ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरायच्या अगोदर 4 तारखेला लास्ट तारीख आहे त्या अगोदर 65 लाख रुपये दीपाली सय्यदनं ट्रान्सफर केले ते। त्याच्यानंतर 5 तारखेला त्याच्यानंतर विशेष म्हणजे त्याच्यानंतर 5/10/2019 45 लाख रुपये दीपाली जहांगीर सय्यद यांनी त्यांच्या 260-11-2874 महाराष्ट्र बँकेतून RTGS उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ICICI बँकेमध्ये घाटकोपर ईस्टला ही बँक आहे त्याचा अकाउंट नंबर आहे 00-26-01-025-141 या बँकेमध्ये दीपाली सय्यदनं पुन्हा 45 लाख रुपये ट्रान्सफर केले ते। माझं ठाम मत आहे दीपाली सय्यदचे तर अंडरवरचे संबंध आहेत। मी अनेक वेळा पत्रकार परिषद घेऊन पास दीपाली सय्यदचं पाकिस्तानचे पासपोर्ट दिलेले आहेत। अनेक सगळीकडे तक्रार केलं ED ऑफिसला केलं NIA केलं अँटी करप्शनने केलं गृहमंत्र्याकडे केलं मुख्यमंत्र्यांकडे केलं परंतु राज्याचे मुख्यमंत्री का पाठीशी घालतात हे मला आजपर्यंत कळालेलं नाही। आणि माझा एक स्पष्ट आरोप आहे उद्धव ठाकरे जे आहेत आत्ताचे माजी मुख्यमंत्री त्यांचे आणि अंडरवरचे देखील घनिष्ठ संबंध आहेत। ज्या वेळेला दीपाली सय्यदच्या एखादी अभिनेत्री आहे ती ज्या वेळेस उमेदवारी मागते तुम्ही रात्री 11:30 प्रवेश 12:15 प्रवेश दिला 11:39-11:38 आणि 4 कोटी रुपये घेतलेत उद्धव ठाकरेंनी। एवढंच नाही तर केवळ दाऊदची पत्नी मेहजबीन आणि दाऊदच्या फोनवर जर या राज्याचा माजी मुख्यमंत्री जर एखाद्या व्यक्तीला तिकीट देऊ शकतो तर या ठिकाणी घातपात घडवण्याचं देखील काम उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून होऊ शकतं। म्हणून माझं उद्धव ठाकरे माझं राज्य सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तात्काळ पुरावा दिला ना मी माझे आरोप दीपाली सय्यद मी दीपाली सय्यदवर आरोप केलेत की उद्धव ठाकरेंनी 4 कोटी रुपये तर घेतलेत मी पुरावे दिलेत काय पुरावे मी RTGS केलेलं दिलंय चेक दिलेत उद्धव ठाकरेंनी दीपाली सय्यदला फोन आलता मेजबीनचा आणि उमेदवारी देत नाही म्हणून दीपाली सय्यदनी उद्धव ठाकरेंना फोन आला तो पुरावा उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं की मला दाऊद साहेबांचा फोन आलता आणि त्यामुळे तुम्हाला मी उमेदवारी देतो म्हणून मध्यरात्री प्रवेश दिला दीपाली सय्यदला। पण तुम्ही कायदेशीर काय प्रक्रिया करणार आहे का तुम्ही का फक्त मीडिया समोर येऊन करणार आहे? मी कायदेशीर प्रक्रियाच्या संदर्भात मी सगळ्या ऑफिसला पत्र दिलेत आणि अजून 30 दिवस वाट पाहणार आहे त्याच्यानंतर मी कोर्टामध्ये जाणार आहे सगळे पुरावे घेऊन। उद्धव ठाकरेंना दाऊद यांचा फोन आला हे तुम्हाला कोणी सांगितलं? उद्धव ठाकरेंनी आम्हाला जवळ शिंदे साहेबांचा फोन आला दीपाली सय्यद मी स्वतः त्या प्रक्रियेमध्ये होतो एकनाथ शिंदे सुद्धा होते एकनाथ शिंदेच्या बाबतीत मला माहीत नाही परंतु मला जी गोष्ट माहिती ती सांगतो मी उद्धव
उद्धव साहेबांनी एकनाथ शिंदेना सांगितलं दीपाली साहेबला फोन करा, आम्हाला मातोश्रीवर पावणे 10 दरम्यान फोन आलता 9:40 आम्ही मातोश्रीवर गेल्यानंतर उद्धव साहेबांनी सांगितलं दाऊदचा फोन आलता आणि त्यामुळे तुम्हाला मी इथं मुंब्रा कळवामध्ये उमेदवारी देतोय. तुम्ही सांगताय की एकनाथ शिंदे दीपाली साहेबला उद्धव ठाकरेंकडे घेऊन गेले, मग तुम्ही थेट आरोप करता की उद्धव ठाकरेंचे आणि दाऊदचे संबंध आहेत, मग एकनाथ शिंदे त्यांना कसं काय वगळता? तुम्हाला कोणी सांगितलं? नाही नाही, मी काय सांगतोय आरोप माझ्याकडे पुरावे ऐकून घ्या. मी ऐका, मी म्हणतो आब्रू नुकसान दावा करायला दीपाली साहेबकडे पुरावे तर पाहिजे. माझ्याकडे पुरावे उद्धव ठाकरेंनी करून द्या, मी पुरावे देतोय. उद्धव ठाकरेंनी दीपाली साहेबकडून मग का घेतलेत 65 लाख 45 लाख रुपये चेक, पैसे का घेतले? मुख्य आरोप हे मग का घेतले? स्वतः उद्धव, मी काय म्हणतो, स्वतः उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही. मी होतो त्या ठिकाणी, उद्धव ठाकरेंनी सांगितलं फोन आता फोन आलेला पुरावा हा उद्धव ठाकरेंकडे. मी उद्धव ठाकरेंच्या मोबाईलवर फोन आला दाऊदचा. काय काय संभाषण काय? कॉल डिटेल काढलेले, कॉल डिटेल काढल्यानंतर तो 100% सापडेल. संभाषण काय झालं? सीडीआर काढलेला नाही, संभाषण काय झालं सांगतो मी. उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेस उमेदवारीसाठी दीपाली साहेब गेलते, दीपाली साहेब गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी 4 कोटी मागले, दीपाली साहेबनी दिले नाही, 65 लाख रुपये ट्रान्सफर केले आणि बाकीची रक्कम दिल्याशिवाय उमेदवारी देणार नाही मिळेल. आणि उमेदवारीला केवळ 1 दिवस बाकी होता. त्याच्यात अनुषंगाने ऐका ना, संभाषण काय झालं ते सांगतोय. त्याच्यात अनुषंगाने सांगतोय मी, 65 लाख दिल्यानंतर केवळ 1 दिवस बाकी होता आणि दीपाली साहेबला उद्धव ठाकरेंनी सांगितलं 4 कोटी पूर्ण दिवस तो मी उमेदवारी देणार नाही. त्यानंतर दीपाली साहेबनी मेजबीन यांचं कॉन्टॅक्ट झालं आणि झालेला प्रकार दीपाली साहेबनी मेजबीनला सांगितला. त्यानंतर दाऊदनी दीपाली साहेबला उद्धव ठाकरेंचा नंबर मागवला, एक लँडलाईन नंबर आणि उद्धव ठाकरे मोबाईल नंबर माझ्याकडे आहे, ते दीपाली साहेबनी मेसेज केला. त्यानंतर एकनाथ शिंदेचा दीपाली साहेबला 9:40-45 दरम्यान फोन आला. दीपाली साहेबच्या मोबाईलमध्ये आलेला तर मी कसा काढणार स्क्रीनशॉट? ऐकून घ्या ना, मी प्रत्यक्ष दर्शी तिथं होतो ना. तुम्ही दीपाली साहेबला विचारा, सीडीआर काढा ना, जर मी दोष आठला माझ्या कारवाई करा ना, मी तयार आहे गोष्टीला. म्हणजे दाऊदकडे उद्धव ठाकरेंचा नंबर नव्हता, दीपाली साहेबनी पाठवलं. मग काय झालं पुढे? काय त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचा 9:45 दरम्यान 9:40-45 दरम्यान एकनाथ शिंदेचा फोन आला, तुम्हाला मातोश्रीवर बोलवलंय आणि मी स्वतः दीपाली साहेब बरोबर मी दीपाली साहेब आणि ड्रायव्हर गेलो. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेनी स्वतः सांगितलं मला फोन आलाय, त्यामुळे तुम्हाला मी उमेदवारी देतोय, परंतु उर्वरित रक्कम जी आहे ती मला कधी देताय? तर 5 तारखेला, परत 45 लाख, 10 तारखेला आणि 25 तारखेला अशी काही रक्कम पाठवून दिली. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, तुमच्या म्हणण्यानुसार दाऊदचा आणि उद्धव ठाकरेंचा डायरेक्ट संपर्क नव्हता, दीपाली साहेबनी करून दिला. दीपाली साहेबनीच दाऊदचा आणि उद्धव ठाकरेंचा कॉन्टॅक्ट करून दिला केवळ उमेदवारीसाठी, दुसरा त्यामध्ये काय हेतू असेल मला माहिती. संबंध कसं काय तुम्ही जोडता? उद्धव ठाकरेंचा काय संबंध होता? दाऊदचे आणि उद्धव ठाकरेंचा संबंध कसं काय म्हणता? मी तेच सांगतो ना, दाऊदचा एकदा बोलणं झालं म्हणजे संबंध थोडी. मी काय सांगतो, का करावा फोन, का करावा किंवा उद्धव ठाकरेंनी का रिसिव्ह करावा? दाऊद निघाला, उद्धव ठाकरेंनी नाही द्यायला पाहिजे दीपाली साहेबला तिकीट, का दिलं? का दीपाली साहेब दाऊदला उद्धव ठाकरे का घाबरले? जर तुम्ही हिंदू सम्राट आहात तर तुम्ही का घाबरले? उद्धव ठाकरेंवर आहे का दीपाली साहेबवर आहे? माझा आरोप दीपाली साहेब आणि उद्धव दोघांवर देखील, दोघांनी देखील देशद्रोहाचं काम केले. दीपाली साहेब तर आहेच, तिथं देशद्रोहाच्या कामाचे अनेक पुरावे मी दिलेत, परंतु जर अंडरवर्ल्ड जोनचं ऐकून जर एखादा पक्षप्रमुख एखादा मोठा नेता जर तिकीट देत असेल तर ही या देशासाठी जाते. हे कोणाला मिळाला? मी त्यापूर्वी तेच सांगतोय, माझ्याकडे पुरावे नव्हते. आणि सर ऐका, माझं ऐका, माझं ऐका, यापूर्वी मी पत्रकार परिषद अनेक घेतल्यात, यापूर्वी मी मीडियासमोर गेलतो, परंतु यापूर्वी तुम्ही उद्धव ठाकरेंचं नाव कधी नाही घेतलं, आताच कसं घेतलं? नाही नाही, मी यापूर्वी पहिल्या प्रेसला सांगितलंय, माझ्याकडे अनेक राजकीय नेत्यांचे अजय पुढे देखील अनेक राजकीय नेते, तुम्ही उद्या म्हणू नका यांचं का नाव घेतलं. माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे, मी यापूर्वी मीडियासमोर आलो असतो दीपाली, परंतु दीपाली सय्यदकडे जे संपर्क चालू होते अंडरवर्ल्ड याचे ते मी पुरावे जमा करत होतो. आज जर तुमच्या समोर आल्यानंतर तुम्हाला पुरावे दिले नाही तर तुम्ही कुठलीही बातमी लावणार नाही किंवा तुम्ही उभासुद्धा राहणार नाही. म्हणून मला गेले 13 ते 15 महिने दीपाली सय्यदसमोर राहून काही पुरावे जमा करावं लागले, काही ट्रस्टचे काही बोगस काम केले, त्यानंतर अनेक घोटाळे केलेत मी, अनेक लेखी पुरावे ते बी ऑफिसचे. राज्यपालाने स्वतः लेखी दिले मला की दीपाली साहेबने 50,000 रुपयांचं वाटप केले, चेक वाटलेत आणि दीपाली साहेब म्हणली नाही. आणि अनेक घोटाळे ऐका ना, तो विषय आधी झालेला आहे, तुम्ही प्रेस घेतला. आता तुम्ही जो दाऊद आणि ठाकरेंचा संबंध जोडलेला आहे
त्याचा पुरावा तुमच्याकडे काय आहे ते सांगा फक्त, ती महत्त्वाची. मी परत ते सांगतोय की दीपाली साईदला उमेदवारीसाठी दाऊदनं फोन केलता आणि 100% केला. जर उद्धव ठाकरे दम असेल तर उद्धव ठाकरेंनी माझा दावा करावा, मी कोर्टामध्ये ते सिद्ध करायला तयार आहे. सिद्ध काय म्हणजे काय आता इथं सिद्ध करा तुम्ही? मी हे सांगतोय की दीपाली साईदला तुम्ही जर उद्धव ठाकरेचं जर कॉल डिटेल काढली तर तुम्हाला सर्व डिटेल मिळून जाईल.